वेलकम टू शिलेटकर्स किचन. बरेच दिवसानंतर आज मी हा व्हिडिओ करते. मुलीच्या लग्नामध्ये मी 1 महिना भिजली होती. आज मी दाखवणार आहे सफेद वाटाण्याची उसळ, ते सुद्धा अतिशय झटपट. टिफिनच्या वेळी जेव्हा घाई गडबड असते तेव्हा ही रेसिपी कशी करायची त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच बघा. झटकेपट सफेद वाटाण्याची भाजी करण्यासाठी मी घेतल्यात 1 वाटीभर सफेद वाटाणे. रात्रभर मी भिजत ठेवले होते. 7-8 तास भिजले तरी सुद्धा चालू शकेल. एक मी बटाटा साल काढून घेतलेला आहे. गॅसवर मी सफेद वाटाणे 5 मिनिटासाठी गरम करून घेत आहे. हलकेसे गरम करायचे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि अगदी किंचित मीठ टाकते. गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि 5 मिनिटं उकडून घ्यायचे. 5 मिनिटानंतर मी गॅस आता बंद करते. तेल गरम झाल्यावर त्याच्यात मी राई टाकते, म्हणजेच मोहरी, एक अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा आणि आता हे मी छान परतून घेते. कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे आणि मीठ घेतले. मीठ वाटाणे उकडताना थोडं टाकलं होतं म्हणून जरा बेतानेच टाकते. परतून घ्यायचं आहे. कांदा नरम होत आलाय. आता त्याच्यात मी टोमॅटो टाकते. आता ह्याच्यात मी 1 चमचा मालवणी मसाला टाकते. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही गरम मसाला आणि लाल चिली पावडर टाकू शकता. मी जरा जास्तच टाकलं आहे. आमच्या घरात जरा सर्वजण तिखट खातात. मसाला खाली जळू नये म्हणून हे वाटाण्याचं थोडंसं पाणी मी टाकते आणि मसाला त्याच्यात शिजवून घेते. आता हे अर्धवट शिजलेले वाटाणे ह्याच्यात टाकते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाणी टाका अधिक. किंचित मी गूळ घालते त्याच्यात. तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही घाला. गुळाने जरा छान चव येते. झाकण लावते आणि 3 शिट्ट्या करून देते. 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर उघडलाय. बघू शकता किती छान दिसते ही आपली भाजी. घाई गडबडीत आपण असतो. सकाळच्या टिफिनच्या वेळेला अशी भाजी करून बघा. सर्वांना नक्कीच आवडेल. वाटाणा शिजलाय की नाही ते दाखवते. हे बघा, छान वाटाणा शिजलेला आहे. तरी बिना वाटपाची भाजी कशी वाटली ते नक्कीच तुम्ही करून झाल्यावर मला कळवायला विसरू नका.
भाजीला सर्व करते. त्या भाजीत शेंगा घातल्या तरी देखील चालेल. गरम उकडलेला पोळी बटाटा बरोबर, जो आपण भाकरी टाकलेला बरोबर आहे ती तो त्याच्यात भाजी कुस्करून 1-2 फोडी छान टाकल्या तर लागते. भाजी अधिक घट्ट होईल. कोथिंबीर टाकून आपण त्याला सजवूया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शिरटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद.